नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। तर आजचा मेनू आहे छोले मसाला। त्याच रेसिपी बघून कंटाळलात का? तर आज अशा प्रकारचं वाटण घालून बनवा छोले मसाला। त्यासाठी लागणारे साहित्य: उभा चिरलेला कांदा, लसूण, तमालपत्र, लवंग, दालचिनी, वेलची, सुक्या खोबऱ्याचे वाटण, जिरं, हळद, छोले मसाला, हिरवं वाटण, घरचा मसाला, कढीपत्ता आणि टोमॅटो। सर्व साहित्याचे वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केले आहे। तर हे छोले मी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवले होते। स्वच्छ धुवून घ्यायचे आता ते आपण, आणि मीठ घालून मिक्स करूयात। त्यानंतर कुकरमध्ये 6 ते 7 शिट्ट्या आपण घेणार आहोत। हे बघा, छोले चांगले शिजलेले आहेत। कढई चांगली गरम झाल्यावर त्यात 1 पळी तेल घालूया। त्यानंतर उभा चिरलेला कांदा घालू। कांदा चांगला तांबूस रंग येईपर्यंत तळून घेऊयात। आता कढीपत्ता घालून घेऊयात, तसेच टोमॅटोही घालू। चांगलं तेलात परतून घेऊयात। आता चांगलं थंड करून घ्यायची। मिक्सरमध्ये ही बघा अशी पेस्ट करून घ्यायची। आता कढईमध्ये त्याच उरलेल्या तेलात ठेचलेल्या लसणाची फोडणी द्यायची। लसूण परतवून त्यात राई, जिरं, दालचिनी, हिरवी वेलची, लवंग आणि तेजपत्ता घालूयात। लगेचच हळद, छोले मसाला आणि घरचा मसाला घालून घेऊयात। मसाला चांगला परतवून घेऊयात। कोथिंबीर, मिरचीचं वाटण, सुक्या खोबऱ्याचे वाटण घालून, तसेच कांद्याचे वाटणही घालून सर्व मिक्स करून घेऊयात। आता त्यात शिजवून घेतलेले छोले घालू। आणि 5 मिनिटं चांगला उकाळा घेऊया। मस्त छोले मसाला तयार आहे। तुम्ही भटुरे, पुरी, चपाती, भात, भाकरी, पुलाव कशासोबतही बनवून खाऊ शकता। तुम्हाला नक्कीच आवडेल।
तर कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छोलेसोबत व्हाईट मटार पुलावची रेसिपी पाहायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.